टायगर श्रॉफ आणि दिशा पाटनी यांचं ब्रेकअप झालं आहे। या गोष्टीला थोडेच दिवस झाले आणि टायगरने आपल्याला श्रद्धा कपूर आवडते असे म्हणाला। काही दिवसात न्यूज आली होती की दिशाला टायगरशी लग्न करायचे, पण टायगरला नाही। दिशा पाटनी ब्रेकअप झाल्यानंतर दुःखात आहे। तिथे टायगरने श्रद्धा कपूर आपल्याला आवडते असं म्हणाला। काही दिवसांपूर्वी टायगर कॉफी विथ करणमध्ये आला होता। करण जोहरने त्याला प्रश्न विचारला की तुझं रिलेशन स्टेटस काय आहे, दिशा पाटनी सोबत अजून आहेस का? यावर टायगरने उत्तर दिले, आम्ही खूप चांगले मित्र आहोत। यानंतर करण म्हणाला, तुम्हाला दोघांना नेहमी रेस्टॉरंटमध्ये पाहिलं जातं। त्यावर टायगर म्हणाला, आम्हाला दोघांना एकसारखं जेवण आवडतं, त्यामुळे आम्ही सोबत असतो। त्यानंतर टायगरने आपल्याला श्रद्धा कपूर खूप आवडते आणि मी तिच्याकडे खूप आकर्षित होतो। टायगर म्हणाला की मी सिंगल आहे आणि मी पार्टनर शोधतोय। मी पहिल्यापासून श्रद्धा कपूरवर फिदा आहे, मला पहिल्यापासून ती आवडते। टायगरचं हे बोलणं खूप आश्चर्यकारक होतं।